मित्रांनो, हे आमचा कालो आहे. एकदम खतरनाक बरं का. मला दाखवतो. कालू कालू एकदम खतरनाक आहे बाबा. सांभाळून राहावं लागतं याच्यापासून. कालू काय कर कालू. आयुष्य बघितलं का मित्रांनो? बघितलं का राग. राग बघा नुसता राग. राग बघा नुसता राग. राग असा राग आहे बाबा. लय सांभाळून राहावं लागते याच्यापासून. चलो गुड नाईट मित्रांनो.